मालिकेत मी बुटपुटे अंजली इयत्ता 9 अक्काची विद्यार्थिनी। आज मी तुम्हाला भारतीय नारी या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे। भारतीय नारी आहे या पुस्तकाची किंमत 20 रुपये व या पुस्तकाचे प्रकाशन रामकृष्ण मठ आणि या पुस्तकाची पृष्ठ संख्या 117 आहे। या पुस्तकात मला असे समजले की स्वामी विवेकानंद हे एक संन्यासी होते आणि जे संन्यासी असतात त्यांच्या जीवनात स्त्रियांना स्थान नसते, पण म्हणून त्यांना स्त्रियाविषयीचे तेवढे ज्ञान होते, पण तरीही त्यांच्या मनामध्ये स्त्रियाविषयी मान सन्मान होता असा त्यांनी या पुस्तकात उल्लेख केला आहे। या पुस्तकात असे सांगितले आहे की भारतीय स्त्रियांचे जीवन किती खडतड असते आणि त्यांचे जीवन इतके खडतड असूनही त्यांचे मन किती निर्मळ असते। स्त्रिया ह्या तीन भूमिका निभावतात, एक ज्या अतिगुणाची मुलगी असते, दुसरी ज्या अतिगुणाची बायको होते आणि तिसरी ज्या अतिगुणाची आई होते, आणि सगळ्यात अवघड भूमिका आहे आईची असे स्वामी विवेकानंद सांगतात। स्वामी विवेकानंद म्हणतात की जननी हे शक्तीचे पहिले विकसित रूप आहे, शक्तिमत्ता सर्व शक्ती संपन्नता ईश्वर शक्तीची भावना वगैरे साऱ्या गोष्टी माता या शब्दातच समाविष्ट झाल्या आहेत। भारतीय स्त्रियांपुढे असणाऱ्या आदर्शात मातृत्वाचा आदर्श सर्वश्रेष्ठ मानला जातो, पत्नीपदापेक्षा मातृपदाचे श्रेष्ठत्व जास्त आहे। पत्नी व पुत्र यापैकी जर मातेला एक निवडावे लागले तर माता ही तिच्या पुत्रालाच निवडते असे स्वामी विवेकानंद सांगतात। जाता जाता एवढेच म्हणावे वाटते की जीवन की छाया हो, मोहभरी माया हो, हरपल जो साथ हो, प्रेमशक्ती का साया हो। हे पुस्तक मीही वाचले, तुम्हीही असेच एखादे पुस्तक वाचा आणि तुमचा अनुभव इतरांना